चला न्यू इयरचं सेलिब्रेशन मम्मीला आणि काजलला जावा. हे आपण मागवूया हे वाला मोठं. बस हे बघ हे किती मस्त आहे. हे बघ हे काय आहे बघ. तुम्ही समोर बसा माझ्या समोर बस. आता बघ आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलो ना तिकडे आपल्याला टॅबमध्ये बुकिंग करायची. तर तिकडे काय काय यांचं राईस बॉक्स बर्गर्स. तर बर्गरमध्ये कोणता माहिती काय व्हेज टॉवर डर्टी बर्गर. रॅप्समध्ये पास्ता नाचोस डर्टी फ्राईज. मी बोललो काय चालू झालं हे. कसं वाटलंय तू समोर जा. तुझे केस बघ कसे झाले. आता ऑर्डर प्लेस होईपर्यंत आम्हाला एवढं सर्व असं दिसलं. सर्व आता की हे थोडंसं पूस हे बघ सर्व खाली. हे बघ खाली गिफ्ट पण आहेत बघ. आणि ऑर्डर काय प्लेस केलं माहिती आहे काय बर्गर ना. गजरा नाही तो. चला आज चला. चष्मा विसरली. तुझं वजन करायला पण आहे तिकडे. चला बसा तुमची स्टेशनवर बसा जावा. फोटो काढला मी. बरोबर थांबली. ऑनियन रिंग्स घेऊन ये बस. ते काढलं ना मग ती ट्रेन परत जाईल. हा ते काढ. मग परत नको तुला दुसरं सामान आणायला नको. खा. हा टेस्ट करून बघ. खाऊन बघ.
काय ते मेदू वडे आहेत काय? ऑनियन रिंग्स कांद्याच्या रिंगला त्याने फ्राय केलं ना त्यांनी. खूप मस्त आहे. चांगलं आहे. आणि आज फिलिंग पण आहे कसली हे बघा. ऑनियन आहे आणि हे बघा मस्त आहे. तो काय आला बघतो. चला प्लेट खाली काढा, आरामात काढा प्लेट. माझा ट्रेन परत चालली आहे बघा. मस्त ना. आता कशी खाणार लागू आहे आता पडेल हा बर्गरचा सगळ्या काढता काढता. नाही हे वरचं उचल, हे उचल. आम्ही टिक्की आहे. आता ते खायला टिक्की खायला होईल, टिक्की काढता येईल. हा हे उचल, अर्ध उचल. हां उचल ते कपडे. आणि अर्ध ते वेगळं आहे ते सॅलड मम्मीला दे. तुझ्याकडे ते नाही राहिला गाजर आहे का खाली अजून? टिक्की अर्धा अर्धा खातो आम्ही. हा टिक्की खातो अर्धा. अशा अर्धी शेअरिंग करतोय ना आपण. हां हां हे आमचा व्हिडिओ दाखव आम्हाला दाखव. अरे वा आपला चालतो मम्मी. तिने आपला व्हिडिओ लावला त्याच्यात. झाला प्ले. सबस्क्राईब कर ना, सबस्क्राईब. अकाउंटला ॲड आपण अकाउंट नको, बंद पार्टी कर. नाही करू शकत. मोठं कर ना, मोठं कर. आणि आपण आता परत ऑर्डर प्लेस केली आहे काजल. हो 3 ऑर्डर खाऊन झाली. कोणते आवडले तुला? हां 3 आवडले ना? मला तिने आवडले सगळे आवडले. तुला आवडला का? आवडला. हे बघ काय आलं नवीन. मस्त ना. काजल 1 किलो वजन इकडेच वाढणार आहे तुझा. आता गाडीला परत जायला सांग. हां आता गाडीला परत जायला सांग. परत जाईल तुला गाडी. बाय बाय. कसं आहे? फ्रेंच फ्राय आहे ना. छान आहे. आता गाडीला वेळ थांबली का आपल्या इकडे? आता जाईल मग. बाय बाय. तर लास्ट आयटम बघ काय आहे. डेझर्ट. काजल खाना गेला त्या पार्टी. आणि आपण हे केलंय, पार्सल केलं. आम्ही पिझ्झा पण पार्सल केलं. आई का काय ना घरी मस्त आहे. एकदम छान. खूप मस्त आहे. आमचाच व्हिडिओ लावलेला आहे बघा. हे फायनल डेझर्ट. सर्व रेसिपी एकदम छान होती, एकदम मस्त. आणि हे पण एकदम छान आहे. चॉकलेट ब्राउनी विथ आईस्क्रीम.
आम्ही टोटल 6 वस्तू मागवले, 5 खाल्ले आणि पिझ्झा आम्ही पार्सल घेतलं आहे कारण घरी बाई आहेत ना, तर ते पिझ्झा आम्ही त्यांना देऊ खायला. सर्व डिश एकदम छान आहे आणि लोकेशन काय ते तुम्हाला मी बाहेर सांगतो. गेली तुमच्याकडे ना आली परत. आमच्या स्टेशनला काय आम्ही तिला पुढच्या स्टेशनला खाल्लेलं आमचं झालं मुंबई खाल्लेलं. तर आता इथे बघा हे पार्सल कोणासाठी घेतलं आहे? बाईसाठी ना. आणि हे कुठे आलं रेस्टॉरंट? तर इथे बघा आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो तिकडून भाईसाठी आम्ही गिफ्ट आणलं आहे. तर भाई याच्यात काय आहे ते आता आम्हाला खोलून दाखवतो. बापरे, बॉक्स आलेला आहे आणि त्याच्यावरती काय दिलेलं आहे? टिश्यू पेपर, सॉसेस, टिश्यू पेपर आणि सर्व चिली फ्लेक्स वगैरे. मसाले दिलेले आहेत. तर भाई केकचा बॉक्स उघडा. केक आहे का त्याच्यात? वा मस्त पिझ्झा. पिझ्झा. चला भाई हो जाओ सुरू. भाईचा अभिमान. हो जाओ सुरू. भाईसाठीच आणलाय. भाईच्या नावावर आम्ही सगळे खाणार आहे. बरोबर 4 पीस आणलेले आहेत आम्ही. 4 जण 4 पीस खाणार आहे. नाव आहे खाली. हा. बाई घ्या. बरोबर आम्ही पण मजा मारणार. चला भाई घ्या तुमचा 1 पीस आणि खावा. चला. आणि तुम्ही सर्वांनी पण असं आमच्यासोबत खायला या आणि तुम्हाला ब्लॉग्स व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हे सगळं टाका त्याच्यावर. हां, ते काय काय घेतलं ते वरचं टॉपिंग्स टाकलेलं आहे आणि आम्ही असं सर्व घरी सेलिब्रेशन करतो. तुम्ही सर्वांनी सुद्धा या आमच्यासोबत असा पिझ्झा खायला. नाही कैरी नाही, टोमॅटो टॉपिंग्समध्ये काय आहे ते? कुकुंबर आहे ते. कुकुंबर आहे ते. काकडी वाटतं ती मम्मी. कुकुंबर आहे. वेगळं काहीतरी त्यांचं फ्युजन आहे. आणि तुम्हाला ते रेस्टॉरंट कसं वाटलं ट्रेनवालं? आम्हाला तर खूप आवडलं. मस्त होतं मला ना. तर मस्तच आवडलंच. काहीतरी वेगळी थीम होती म्हणून आम्ही तुम्हाला ते दाखवलं आपल्या मी तर व्हिडिओमध्ये. म्हटलं ते विकायचं असतं तर खेळणं असतं तर मी बाबूसाठीच आणलं असतं. ट्रेन काय? ट्रेन हां, ट्रेन चला घ्या मधून बाई. खायला येत होता. चला भाई टेस्ट करून दाखवा तुम्ही. भाई काकडी पण नाही वाटत आहे, दुसराच काहीतरी आहे ते. काकडी. हे मोठं आहे छोटा आहे आपण वेजी वाला हे बघा, हे बेबी कॉर्न आहे. हम्म. चला खावा. ठीक आहे.